पंतप्रधान आवास योजनेत समाविष्ट होण्यासाठी मातीच्या घरांना मंगलोरी कौलं असू नयेत अशी असलेली अट काढून टाकण्याबाबत दोडामार्ग तालुक्यात तेरवणमेढे ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत ठराव घेण्यात आला. कोकणात मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे ही अट शिथिल करण्याचा ठराव केल्याचं सरपंच प्रवीण गवस यांनी सांगितलं. तेरवणमेढ्याचे सरपंच प्रवीण गवस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या ग्रामसभेवेळी सदस्य सगुण गवस, सुप्रिया गवस, नमिता गवस, ग्रामसेवक सचिन चव्हाण, पाणलोट समिती अध्यक्ष चंद्रकांत गवस, पाणीपुरवठा समिती अध्यक्ष शंकर केसरकर, वनसंरक्षण समिती अध्यक्ष रमेश गवस आदींसह 172 ग्रामस्थ ग्रामसभेला उपस्थित होते. यावेळी माजी सैनिक तुकाराम गवस, कृष्णा गवस, नारायण गवस, रामचंद्र देसाई, वसंत सोनवलकर, विठू पाडलोसकर, विठ्ठल नांगरे, नारायण नाईक, वसंत केसरकर, गणपत सावंत, मधुकर गवस, दत्ताराम माळकर, गणपत गवस, श्रीयुत माळकर आदी 22 माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. सेवानिवृत्त होणारे पोस्टमन शांताराम दळवी, नवोदय विद्यालयासाठी निवड झालेली विद्यार्थिनी अनुजा देसाई, शालांत परीक्षेत प्रावीण्य मिळवलेली अक्षता दळवी यांचाही सत्कार करण्यात आला. सोनावल पाळीय रस्ता हस्तांतर करण्याबाबतचा ठराव घेण्यात आला. तसंच सोनावल पाळीय गावासाठी स्वतंत्र ग्रामपंचायत असावी या मुद्द्यावर सुद्धा चर्चा करण्यात आली. ग्रामसभेत तंटामुक्त समिती अध्यक्ष म्हणून शिवराम गवस यांची बिनविरोध निवड झाली. रोजगार सेवक उत्तम दळवी यांनी शेततळी, सिंचन विहीर, फळबाग लागवड, शोषखड्डे आदींबाबत माहिती दिली. माजी उपसरपंच संदीप कोरगावकर, देऊ गवस, फटी गवस, शंकर केसरकर, विठू पाडलोसकर, नामदेव गवस, माजी सदस्य मायकल लोबो, निवृत्त कॅप्टन तुकाराम गवस आदींनी चर्चेत सहभाग घेतला. सरपंचपदाची सूत्र हाती घेताच प्रवीण गवस यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गणवेश आणि ओळखपत्र देऊन नवा पायंडा घातलाय. 2 नळकामगार, 1 वसुली कारकून आणि शिपाई अशा चौघांना स्वातंत्र्यदिनाच्या ग्रामसभेत गणवेशात बघून ग्रामस्थसुद्धा स्तिमित झाले. गणवेश आणि ओळखपत्र पाहून त्यांनी सरपंच गवस यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं. परमपूर्ण सभेमध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत प्रपत्र ट तयार करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. त्या प्रपत्र टमध्ये जी कच्ची मातीची घरं आहेत त्यांना साधी कौले असली तरच ते प्रपत्र ड यादीमध्ये पात्र म्हणून ते लाभार्थी ठरतात. मात्र शासनाचा जो हा साधी कौले कौलांचा जो निकष आहे तो कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे हा निकष जो आहे तो चुकीचा निकष आहे. कारण कोकणामध्ये जवळजवळ सगळ्या घरांना जरी घरं मातीची असली तरी मंगलोरी कौले आहेत आणि त्या मंगलोरी कौ निकष जो त्या शासनाचा आहे तो रद्द करून किंवा तो त्या दोन निकष काढून टाकून मंगलोरी कौलांनासुद्धा त्या प्रपत्र डमध्ये समाविष्ट करण्यासंदर्भात महत्त्वाचा ठराव असा या ग्रामसभेमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि तो या संदर्भात आम्ही सर्व दोडामार्ग तालुक्याच्या ग्रामसेवक आणि सरपंच यांची एक बैठक, संयुक्त बैठक तेरवणमेढे ग्रामपंचायतमध्ये लावण्यासंदर्भात सर्व सरपंचांना कळवण्यात आलेलं आहे. आणि ती 26 तारखेला 10 वाजता तेरवणमेढे ग्रामपंचायतीमध्ये बैठकीचं आयोजन केलं आहे. त्या बैठकीमध्ये सुद्धा अशा प्रकारचा ठराव घेण्यात येईल आणि तो शासनाला सुपूर्द करण्यात येईल. यामागचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की गरीबात गरीब लाभार्थी जे आहेत ते या योजनेपासून वंचित राहू नये. माननीय मोदीजींचा पण तसाच उद्देश आहे की गरीबात गरीब तळागाळाच्या लाभार्थ्यापर्यंत ही योजना पोहोचली पाहिजे असा त्यांचा उद्देश आहे आणि तो उद्देश त्यांचा सार्थ ठरावा यासाठीच आम्ही आमचे हे प्रयत्न चालू आहेत. अशा प्रकारचा ठराव आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला अशा प्रकारचा ठराव घेण्यासंदर्भात सूचना देणार आहोत आणि तो ठराव शासन स्तरावर आम्ही पाठवणार आहोत. प्रभाकर धुरी, कोकण नाव, दोडामार्ग.